मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न ऐकल्यावर कदाचित तुम्हाला थोडंसं वाईटही वाटेल. तुमच्या आयुष्यात कधी असं घडलं आहे का की तुम्ही मनापासून एखाद्याची मदत केली, त्याच्यासाठी स्वतःची मौल्यवान वेळ दिली, गरज असताना पैसे दिले आणि आपल्या भावना प्रामाणिकपणे समोरच्याला अर्पण केल्या, पण शेवटी त्याबद्दल तुमच्या वाट्याला केवळ दुर्लक्ष आणि अपमानच आला. या घटनेतून एक कडवट सत्य समोर येतं. मुळात लोक वाईट नव्हते, ते फक्त परिस्थिती आणि माणसांना ओळखण्यात हुशार होते. त्यांनी तुमचा स्वभाव, तुमची मर्यादा आणि तुमची सहनशीलता ओळखली आणि त्या आधारावर त्यांनी तुमच्याकडून फायदा घेतला. या सगळ्यात चूक त्यांची नव्हती, कारण त्यांनी संधी ओळखली. खरं तर चूक तुमची होती, कारण तुम्ही कोणालाही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणूनच आजचा हा फॉक्स माइंडसेट सिरीजचा तिसरा व्हिडिओ कोणालाही दोष देण्यासाठी नाही, तर स्वतःचं प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करायला लावणारा आहे. आज तुम्ही पहिल्यांदा स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहणार आहात, कारण लोक तुमचा वापर करून घेतात. याचं मुख्य कारण त्यांचा स्वभाव नसून तुमचा स्वभाव असतो. तुम्ही लोकांवर किती सहज विश्वास ठेवता, किती लवकर माफ करता आणि किती वेळा स्वतःपेक्षा समोरच्याला अधिक प्राधान्य देता, यावर लोकांचं वागणं ठरतं. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर यापुढे तुमच्या आयुष्यात एक चमत्कारिक बदल घडून येणार आहे. तुम्ही लोकांना बदलण्याचा प्रयत्न करणार नाही, पण स्वतःच्या मर्यादा बदलाल आणि त्यामुळे तुम्हाला कोणीही मोकळ्या हाताने, सहजपणे आणि वारंवार वापरू शकणार नाही. फॉक्स माइंडसेट म्हणजे लोकांवर अंधपणे विश्वास न ठेवता स्वतःचं मानसिक, भावनिक किंवा आर्थिक नुकसान होणार नाही इतपत चतुर, सजग आणि जागरूक राहणं आहे. इथे फॉक्स म्हणजे लबाड किंवा फसवणूक करणारा माणूस नव्हे, तर अशी व्यक्ती जी परिस्थिती शांतपणे समजून घेते, लोकांचे हेतू वेळेत ओळखते आणि भावनेपेक्षा विचार आणि निर्णय घेते. फॉक्स माइंडसेट माणसाला कठोर बनवत नाही, तर वास्तववादी बनवतो. तो तुम्हाला वाईट बनवायला शिकवत नाही, तर चुकीच्या लोकांसमोर कमकुवत होणं थांबायला शिकवतो. जेव्हा तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओळखता आणि त्या जपता, तेव्हा तुमचं नुकसान होण्याची शक्यता आपोआप कमी होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच 5 चुकांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या मुळात चांगल्या स्वभावाच्या लोकांकडून नकळत घडून येतात. या चुका हळूहळू त्या माणसाला कमजोर बनवतात आणि इतर लोकांना त्याचा फायदा घेणं सोपं करून देतात. या चुका ओळखून वेळेत बदल केला तर चांगुलपणासोबतच आत्मसन्मानही टिकवता येतो. पहिली चूक, मी चांगला आहे त्यामुळे सगळेच चांगले असतील असा विचार करणं. मी चांगला माणूस आहे त्यामुळे समोरचाही माणूस चांगलाच असेल असा समज करून घेणं हीच सगळ्यात मोठी चूक ठरते. तुम्ही प्रामाणिक आहात, मदतीस तत्पर आहात आणि स्वच्छ मनाचे आहात, म्हणून समोरची प्रत्येक व्यक्तीही तशीच असेल असं गृहीत धरणं आजच्या वास्तवात तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. कारण प्रत्येक माणूस तुमच्यासारखाच विचार करत नाही. आजच्या जगात लोक 2 गोष्टी फार पटकन ओळखतात. एक म्हणजे तुमच्याकडे काय आहे ते, विशेषतः पैसा किंवा संसाधनं, आणि दुसरं म्हणजे तुमची कमजोरी नेमकी कुठे आहे. तुम्ही कुठे नकार देत नाही, स्वतःला कुठे मागे ठेवता आणि कुठे सतत समजूत काढता, हे निरीक्षण लोक नकळत करत असतात. जर तुम्ही खूपच समजूतदार, वारंवार माफ करणारे आणि परिस्थितीशी जुळवून घेणारे असाल, तर काही लोक तुमच्या या स्वभावाकडे चांगुलपणाच्या दृष्टीने न पाहता एक संधी म्हणून पाहतात. अशा लोकांच्या मनात हळूहळू एक विचार तयार होतो की हा माणूस सुरक्षित आहे, याला विरोध करता येत नाही आणि त्यामुळे याचा वापर सहज करता येईल. म्हणूनच फॉक्स माइंडसेट स्पष्टपणे सांगतो की विश्वास हा कोणालाही मोफत दिला जात नाही. विश्वास हा वेळ, समोरच्याचं वर्तन आणि त्याच्या कृती सातत्याने पाहिल्यानंतरच हळूहळू तयार होतो. जेव्हा तुम्ही कोणालाही लगेच पूर्ण प्रवेश देता, तेव्हा तुम्ही स्वतःच स्वतःच्या मर्यादा कमजोर करता आणि इथेच तुमचं नुकसान सुरू होतं. आता एक साधी पण खूप बोलकी गोष्ट पाहूया. रमेश नावाचा एक मुलगा होता, जो ऑफिसमध्ये प्रत्येकाला मदत करायचा आणि प्रत्येक कामासाठी लगेच होकार द्यायचा. ऑफिसचं अतिरिक्त काम असो, वीकेंडला आलेला फोन असो किंवा स्वतःच्या जबाबदारीपेक्षा अधिकची कामं असोत, रमेश कधीच नाही म्हणायचा नाही, कारण त्याला वाटायचं की जास्त मदत केली तर लोक त्याची किंमत ओळखतील. काही काळानंतर प्रमोशनची वेळ आली आणि इथेच खरी परिस्थिती समोर आली. ज्या लोकांनी वर्षभर रमेशकडून काम करून घेतलं, तेच लोक पुढे गेले आणि रमेश मात्र मागेच राहिला. त्याला असं सांगण्यात आलं की तू खूप चांगला टीम प्लेयर आहेस, पण आमच्यासाठी लीडर नाहीस. या एका वाक्यात रमेशची चूक आणि व्यवस्थेची मानसिकता दोन्ही स्पष्ट दिसून येतात.
फॉक्स माइंडसेट या उदाहरणातून एक कडवट पण खूप महत्त्वाचा सत्य शिकवतो. सतत हो म्हणणारा माणूस संस्थेसाठी उपयोगी ठरतो, कारण त्याच्यावर काम टाकणं सोपं असतं, पण तो माणूस निर्णय घेणारा, पुढाकार घेणारा किंवा नेतृत्व करण्यास योग्य मानला जात नाही. जेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेची आणि मर्यादांची किंमत ठेवत नाही, तेव्हा इतर लोकही तुमची किंमत ठेवत नाहीत, आणि त्यामुळे तुम्ही मेहनत करूनही महत्त्वाच्या जागेपर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरी चूक, नाही म्हणायला लाज वाटणे. जर तुम्हाला नाही म्हणायला नेहमी अपराधीपणा वाटत असेल, तर समोरचा माणूस तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने वापरून घेऊ शकतो, कारण त्याला आधीच माहीत असतं की तुम्ही नकार देणार नाही. अशावेळी लोक तुमच्या चांगुलपणाचा आदर न करता त्याला कमकुवतपणा समजतात आणि तुमच्याकडून जास्तीत जास्त फायदा काढून घेण्याचा प्रयत्न करतात. याच कारणामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जो माणूस तुमचा नकार शांतपणे स्वीकारू शकत नाही, तो तुमचा होकार मिळवण्यास पात्र नसतो. कारण खरं नातं किंवा व्यावसायिक संबंध तोच असतो जिथे तुमच्या मर्यादा समजून घेतल्या जातात, त्यावर दबाव टाकला जात नाही. फॉक्स माइंडसेट इथे एक महत्त्वाचा फरक स्पष्ट करतो. फॉक्स माइंडसेट म्हणजे लोकांशी कडवटपणे, उद्धटपणे किंवा आक्रमक भाषेत बोलणं नव्हे, तर स्वतःच्या वेळेच्या, ऊर्जेच्या आणि आत्मसन्मानाच्या सीमा स्पष्टपणे ठरवणं आहे. जेव्हा तुम्ही शांतपणे पण ठामपणे बाउंड्रीज ठेवता, तेव्हा लोकांना कळून चुकतं की तुमचा गैरफायदा घेणं इतकंही सोपं काम नाही. तिसरी चूक, सगळं सांगून टाकणे, ओव्हर शेअरिंग. खूप लोक नकळत ही चूक करतात. ते स्वतःच्या आयुष्यातील सगळं काही उघडपणे सांगून टाकतात. आपले प्लॅन, आपले प्रश्न, आपल्या कमजोरी आणि पुढचा निर्णय किंवा पुढची चाल सगळ्यांसमोर मोकळेपणाने मांडतात. समोरचा माणूस आपल्या शब्दांचा कसा उपयोग करून घेईल याचा विचारही करत नाही. फॉक्स माइंडसेट इथे एक महत्त्वाचा नियम सांगतो, आणि तो म्हणजे शांतपणे केलेल्या हालचालीच मोठे आणि स्पष्ट परिणाम निर्माण करतात. जेव्हा तुम्ही सगळं आधीच सांगून टाकता, तेव्हा लोकांना तुमच्यावर परिणाम करण्याची, तुमचा वेग कमी करण्याची किंवा तुमचा विचार बदलण्याची संधी मिळते. लोक तुमची माहिती वेगवेगळ्या कारणांसाठी वापरतात. काही लोक तुमच्या अडचणी ऐकून सहानुभूती दाखवतात, पण ती सहानुभूती हळूहळू नियंत्रणात बदलते. काही लोक तुमच्या कमजोरी ओळखून तुमच्यावर दबाव टाकतात, तर काही लोक तुमच्या पुढच्या हालचाली आधीच माहीत असल्यामुळे तुमचं नुकसान होईल अशा पद्धतीने वागतात. म्हणूनच सगळ्यांना सगळं सांगणं हा निरागसपणा किंवा चांगुलपणा नसतो, तर तो स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखा सेल्फ सॅबोटाज असतो. फॉक्स माइंडसेट तुम्हाला शांत, सावध आणि मोजक्या लोकांशीच उघडपणे बोलायला शिकवतो, कारण जिथे माहिती सुरक्षित असते, तिथेच प्रगती सुरक्षित असते. चौथी चूक, रिस्पेक्ट अर्न करण्याऐवजी बेग करणं. जर तुम्ही वारंवार लोकांसमोर असं म्हणत असाल की कृपया मला समजून घ्या, मी तुमच्यासाठी खूप काही केलंय किंवा माझं असं इंटेन्शन नव्हतं, जर तुमचा माइंडसेटच असा असेल, तर स्वतःलाच समजून घेण्याची गरज आहे. कारण रिस्पेक्ट मागायचा नसतो, तर कमवायचा असतो. जेव्हा तुम्ही स्वतःची मर्यादा ठरवता आणि स्वतःचा आत्मसन्मान टिकवता, तेव्हाच लोक तुमचा आदर करतात. फॉक्स माइंडसेट इथे स्पष्टपणे सांगतो की प्रत्येक परिस्थितीत शांत राहणं, मुद्दाम कमी पण ठाम बोलणं आणि पूर्ण आत्मविश्वास ठेवणं हेच खरं शक्तीचं चिन्ह आहे. जे लोक तुमची खरी किंमत समजतील, ते आपोआप तुमच्या जीवनात योग्य अंतर राखत योग्य पद्धतीने तुमच्या समवेत राहतील. तुमच्या प्रयत्नांनी किंवा स्पष्टीकरणांनी त्यांना कंट्रोल करण्याची संधी मिळू नये, आणि हाच फॉक्स माइंडसेटचा मुख्य नियम आहे. पाचवी चूक, चुकीच्या लोकांना लॉयल्टी देणं. ही सगळ्यात घातक चूक आहे. जुना संबंध असल्यामुळे किंवा कोणीतरी तुमच्या आयुष्यात सुरुवातीपासून आहे म्हणून त्याच्यावर अंधपणे अवलंबून राहणं. तुम्ही अनेकदा म्हणता की मी हा जुना संबंध सोडत नाही किंवा तो माझ्यासोबत सुरुवातीपासून आहे, पण खरा प्रश्न हा कोण किती जुना आहे त्यावर नाही, तर आज त्या व्यक्तीचं तुमच्या जीवनात काय मूल्य आहे यावर आहे. फॉक्स माइंडसेट इथे एक कटू पण महत्त्वाचं सत्य सांगतो की जर लॉयल्टी किंवा निष्ठा आदराशिवाय असेल, तर ती फक्त भावनांच्या गुलामीसारखी ठरते. जेव्हा तुम्ही केवळ जुने संबंध, आठवणी किंवा साखळीबद्ध निष्ठेवर टिकून राहता, तेव्हा तुमची स्वतःची किंमत आणि मर्यादा हळूहळू हरवते आणि इतर लोकांचा फायदा घेण्याचा मार्ग खुला होतो. म्हणून फॉक्स माइंडसेट शिकवतो की निष्ठा महत्त्वाची आहे, पण ती आदर आणि स्वतःच्या मर्यादेशिवाय अपूर्ण आणि धोकादायक ठरते. आता एक कठोर पण महत्त्वाचं सत्य स्वीकारा. लोक तुम्हाला वापरतात कारण तुम्ही त्यांना तसं करण्याची संधी देता.
तुमच्या स्वतःच्या मर्यादांना स्पष्टपणे ओळखलं नाही, तुमची ऊर्जा आणि वेळ सहज उपलब्ध करून दिली, तर लोक त्याचा फायदा घेण्यास मागे पाहत नाहीत. पण आजपासून जर तुम्ही स्वतःमध्ये बदल केला तर परिस्थिती देखील बदलू लागेल. यासाठी काही सोप्या पण प्रभावी गोष्टींचा अवलंब करा. कमी बोला, म्हणजे प्रत्येक गोष्ट तोंडावर न आणता विचारपूर्वक वागा. कमी एक्सप्लेन करा, म्हणजे प्रत्येक निर्णय किंवा कृतीसाठी दीर्घ स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. कमी ट्रस्ट करा, म्हणजे तुमच्या विश्वासाचा आणि भावनिक गुंतवणुकीचा योग्य वेळी योग्य लोकांसोबतच वापर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला प्राधान्य द्या. तुमच्या वेळेचा, ऊर्जेचा आणि भावनांचा आदर स्वतःसाठी करा. जेव्हा तुम्ही या बदलांचा अवलंब करता तेव्हा लोकांचं वागणं आपोआप बदलतं. जे पूर्वी तुमचा फायदा घेत होते ते आता तुमच्या मर्यादांचा आदर करायला लागतील आणि तुमचा वारंवार उपयोग करून घेणं अशक्य होईल. फॉक्स माइंडसेट सांगतो की बदलाची सुरुवात स्वतःपासून करायला हवी, कारण जगाला बदलायची गरज नाही, तर तुमच्या वर्तनात बदल झाला की परिणाम आपोआप दिसू लागतात. आजचा व्हिडिओ इथेच संपतो, पण तुमचं आयुष्य इथून बदलू शकतं. लक्षात ठेवा, तुम्ही वाईट माणूस नाही आहात. तुम्हाला फक्त जास्त चांगलं राहता येतं, पण चुकीच्या लोकांसाठी. फॉक्स माइंडसेट शिकवतो की चांगुलपणा आणि सहानुभूती हे गुण आहेत, पण ते योग्य ठिकाणी वापरले नाहीत तर तुमच्याच अधोगतीला कारण ठरतात. मित्रांनो, आजपासून तुमचा माइंडसेट सुधारण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न सुरू करा. आणि हो, फॉक्स माइंडसेट सिरीजचा नेक्स्ट व्हिडिओ शांत माणसं नेहमी का हरतात आणि त्यावर उपाय काय ह्या टॉपिकवर येणार आहे. तुम्ही या टॉपिकवर व्हिडिओ बघण्यास इंटरेस्टेड आहात का? जर इंटरेस्टेड असाल तर कमेंटमध्ये नेक्स्ट असं टाईप करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.